संग्रामचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी राज्य सरकारला थेट इशारा दिलाय. राज्य सरकारने 5 जुलै पूर्वी मराठा समाजाच्या हिताचे निर्णय घ्यावेत, अन्यथा पावसाळी अधिवेशन होऊ देणार नाही असा थेट इशारा शिवसंग्रामचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी राज्य सरकारला दिलाय. महाराष्ट्र शासनाच्या हातात आहे, हे जर येत्या 5 जुलै पर्यंत जर त्यांनी सोडले नाही, न्याय दिला नाही, तर येणारं 7 जुलै पासूनचं पावसाळी अधिवेशन आम्ही चालू देणार नाही, कोणत्याही परिस्थितीत चालू देणार नाही.